नमस्कार. मी दशरथ अण्णा कांबळे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शब्द झरा साहित्य समूह सौजन्य साहित्य झरा यूट्यूब चॅनल आयोजित ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धेत मी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचा शीर्षक आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई. महती सांगतो ऐका, महती सांगतो ऐका माझ्या सावित्री आईची. महती सांगतो ऐका माझ्या सावित्री आईची. तिच्यामुळेच समजली स्त्रियांना किंमत लेखणी आणि शाहीची. तिच्यामुळेच समजली स्त्रियांना किंमत लेखणी आणि शाहीची. 3 जानेवारी 1831 ला 3 जानेवारी 1831 ला प्रकटलं एक शांत वादळ. 3 जानेवारी 1831 ला प्रकटलं एक शांत वादळ. मावशीने केला त्याचा सांभाळ, ज्योतिबाने दिला तिला आदर. मावशीने केला त्याचा सांभाळ, ज्योतिबाने दिला त्याला आदर. 9 वर्षाची असताना चढली ती बोहल्यावर. सांभाळला संसार तिने भिडवून खांदा ज्योतिबाच्या खांद्यावर. सांभाळला संसार तिने भिडवून खांदा ज्योतिबाच्या खांद्यावर. शांत वादळाची ओळख पटली ज्योतिरावांना त्याच वेळी. शांत वादळाची ओळख पटली ज्योतिरावांना त्याच वेळी. ठेवेली धुरा तिच्या खांद्यावरती, स्त्री शिक्षणाची देऊन डोईवर मुळी. ठेवेली धुरा तिच्या खांद्यावरती, स्त्री शिक्षणाची देऊन डोईवर मुळी. स्त्री शिक्षणाचा रोवून पाया हे शांत वादळ देशात उसळलं. स्त्री शिक्षणाचा रोवून पाया हे शांत वादळ देशात उसळलं. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत ते घेऊन निघालं. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान ज्योत ते घेऊन निघालं. चालीरीती रूढी परंपरावर केली तिने कायमची मात. सती अस्पृश्यता अंधश्रद्धेला नष्ट केले घेऊन पतीची साथ. सती अस्पृश्यता अंधश्रद्धेला नष्ट केले घेऊन पतीची साथ. देशातील पहिले शिक्षिका संस्थापक कवयित्री आणि बनले समाजसुधारक. इसवी सन 1848 ला उघडून पहिली शाळा. बनले स्त्री शक्तीची उद्धारक. विष्ठा शेण दगडमातीचा पदोपदी हल्ला तुझ्यावर झाला. विष्ठा शेण दगडमातीचा पदोपदी हल्ला तिच्यावर झाला. पण न घाबरता न डगमगता स्त्री शिक्षणाचा इतिहास तिनं घडविला. पण न घाबरता न डगमगता स्त्री शिक्षणाचा इतिहास तिनं घडविला. माय तू माऊली तू जननी तू स्त्रीवर्गाची. माय तू माऊली तू जननी तू स्त्रीवर्गाची. तुझ्याचमुळे आज आई गाजते कीर्ती स्त्रियांची. तुझ्याचमुळे आज आई गाजते कीर्ती स्त्रियांची. 10 मार्च 1897 साली क्रांतीज्योतीची प्राणज्योत मावळली. 10 मार्च 1897 साली क्रांतीज्योतीची प्राणज्योत मावळली. पण ज्ञानज्योत तिने लावलेली अखंड आहे ती पेटलेली. धन्यवाद.